लाइनलाइट क्रिएटिव स्टुडिओ क्रिएटिव व्हिडिओ साठी आता सबस्क्राइब करा लाइनलाइट क्रिएटिव स्टुडिओ आणि हो ही जवळची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. याच्या पुढची एक लावणी आहे जी जितेंद्र साळवी यांनी कंपोज केलेली आहे. लिहिली पण इथल्याच एका कलाकाराने पंढरीनाथ भालेराव यांनी. व्हेरी गुड. तर ती लावणी शिकवलेली सादर करावी अशी मी तिला विनंती करतो. साळवी एकदा ढोलकीचा तोडा होऊन जाऊ द्या. खरे साहेब ही लावणी त्यांनी कंपोज केलेली आणि औरंगाबादच्या आपल्या संभाजीनगरच्याच कवीनी ती लिहिलेली आहे. 72 भाषांमध्ये ती काय म्हणतात भाषांतरित झालेली लावणी आहे. एकमेव लावणी आहे ती आणि सुरेखा पुणेकरांची अत्यंत आवडती लावणी आहे आणि ती त्यांनी कंपोज केली आहे. मला असं वाटतं एकदा जितूसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जितू साडी घालून हिरवा चुडा नेसून लाल चुटू कोठांनीची शिट्टी वाजते ना. एकदा उभ्या राहा बहिणी उभ्या राहा. हा होऊन जाऊ द्या. हे एखाद्या महिलेनी विचारलं की 377 कलम आठवतं हे पुरुषांनी विचारायला पाहिजे. ज्या ज्या महिला आपल्या घरातल्या पुरुषांच्या लाडाच्या असतील त्यांनी टाळ्या वाजवाव्या. आता एक टाळ्या. आणि जे पुरुष आपल्याच महिलेवर प्रेम करतात त्यांनी टाळ्या वाजवाव्या. प्रश्न काय विचारायचे हे फार महत्वाचं आहे. म्हणून तर संसदेमध्ये खैरे साहेब आहेत.
हे माझ्याबद्दल आहे, चांगलं आहे. क्रिएटिव्ह स्टुडिओ क्रिएटिव्ह व्हिडिओ साठी आता सबस्क्राइब करा लाईन लाईट क्रिएटिव्ह स्टुडिओ. आणि हो, ही जवळची घंटी दाबायला अजिबात विसरू नका.